चमलाय डॉट बॉल ची सांगताय. या अगोदरचा बॉल थोडासा पाठीमागे ठेवला होता परंतु दिशा खराब होती, परंतु हा बॉल खूप चांगला होता. बॅटची कडा, विकेट कीपर थोडीशी चुकी करतोय. बॉल पकडण्याचा खूप प्रयत्न त्यांचा चांगला होता, तो जितक्या वेगाने बॉल आला ना ते विकेट कीपरच्या हाताला स्पर्श करून बॉलने अतिरिक्त उसळी घेतली. इथे मात्र बालंबाल बचवले संतोष, संधी उपलब्ध केली होती गोलंदाजाने, परंतु विकेट कीपर यांच्या माध्यमातून थोडीशी चूक पाहायला मिळते. टॉसचा बॉल आहे, खोदून काढलाय वाइड एक्स्ट्रा कव्हर रिजन, क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरतून चेंडू चाललाय सीमारेषेच्या बाहेर, बेतील चार धावा. या स्पर्धेतील पहिला चौकार संतोषच्या नावावरती. काय स्ट्रोक खेळलाय, अक्षरशः हेलिकॉप्टर उडवलाय, खोदून काढलाय या बॉलला. वाइड एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये एक नेत्रदीपक स्ट्रोक पाहायला मिळालाय. चापूक शॉट खेळण्याचा प्रयत्न, बॅटचा आणि बॉलचा संपर्क होऊ शकला नाही. डॉट बॉलची सांगता पाहायला मिळते, कमबॅक केलंय या अगोदरच्या बॉलवरती चौकाराला, परंतु त्यानंतर बॉल डॉट मिळवलेला आहे. निलेश एक नामांकित गोलंदाज आहे, परंतु संतोष देखील नामांकित गोलंदाज आहेत. आडव्या बॅटने या बॉलला उडवलाय डीप स्क्वेअर लेग रिजन मध्ये, क्षेत्ररक्षक पोहोचेपर्यंत चेंडू चाललाय चिखलातून मार्ग काढत सीमारेषेच्या बाहेर, बेतील चार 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 धावा. चार धावेने मात्र धावपलकाला आकार येतोय, धावपलक जाऊन पोहोचलंय तब्बल 9 आकड्यावरती. पहिल्या षटकामध्ये तब्बल 2 चौकार खेचलेत संतोषने. एक चांगली सुरुवात, एक चांगली स्टार्ट करून देताना आपल्या संघाला पाहायला मिळत आहेत. सुरुवात खूप महत्वाची आहे, प्रथमतः बॅटिंग करताय तर तुमच्याकडे पार्टनरशिप आणि धावांचा आलेख उंचावणं खूप गरजेचं आहे. एकदा पहा आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, हलकीशी अपील केली होती, परंतु मंच आपल्या निर्णयावरती ठाम आहेत. एक षटकांचा खेळ समाप्त झाला, एक षटका अखेरीस धावपलकावरती धावा आहेत 9 धावा. संतोषने 2 चांगले स्ट्रोक खेळले, धावपलकाला आकार दिला, परंतु त्यानंतर कमबॅक केलं निलेशने. 2 चौकार वगळत त्यांनी खूप चांगली गोलंदाजी केली. 3 बॉल जे त्यांनी टाकले ना, अक्षरशः ते डॉट बॉल टाकलेले आहेत. वेग चांगला होता, टप्पा अचूक होता. या बॉलच्या पाठीमागे शेवटचा बॉल येतोय डॉट. एक षटकांचा खेळ समाप्त झाला, धावपलकावरती धावा आहेत 9 धावा. क्रमांक 2 चा षटक घेऊन आलेले आहेत बिरवाडी संघाच्या माध्यमातून. पहिलाच बॉल हाफ ट्रॅकर बॉल आहे, परंतु दिशा थोडीशी खराब आहे. ऑफस्टॉकच्या बाहेरचा बॉल, वाइड बॉलची सांगता. पहिल्या षटकामध्ये देखील पहिलाच बॉल खराब आला होता, त्यानंतर कमबॅक निलेशने खूप चांगलं केलं होतं, परंतु ओमने देखील पहिलाच बॉल खराब बॉल हाताळलाय. ओहो बॅटची कडा, चेंडू विकेट कीपरच्या डोक्यावरून पाठीमागच्या दिशेला, सिंगल धाव मिळते या बॉलच्या पाठीमागे. अगदी ओम या खेळाडूचा विचार केला आपल्या स्क्रीनवरती आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी वयोगट जर आपण पाहिलं तर अगदी 15 आहे वयवर्ष, गोलंदाजी खूप चांगली करतायत. या अगोदरचा बॉल त्यांनी खराब हाताळला, परंतु नंतरच्या बॉल मध्ये वेग चांगला होता, हॅट ट्रॅकर त्यांनी बॉल ठेवला होता. ती बॅटची कडा लागली चेंडू पाठीमागच्या दिशेला. गोलंदाजीचा जो अँगल आहे ना तो खूप चांगला आहे त्यांच्याकडे. 6 बॉलच्या पाठीमागे 8 धावांवरती संतोष खेळतायत. एकदा हॅफ ट्रॅकर बॉल ठेवण्याचा प्रयत्न, परंतु दिशा खराब आहे. यावेळेला लेग स्टंपच्या बाहेरचा बॉल, पंच आमच्याकडे वळले जातील, वाइड बॉलचा इशारा येतोय. एक अतिरिक्त धाव धावपलकावरती जोडली जाईल. संघाची धावसंख्या एकंदरीत 12 आकड्यावरती जाऊन पोहोचले. तीन षटकांचा खेळ आहे, या बॉलला आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न. नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल झालाय, बॅकअप देखील तितकंच चांगला आहे. चेंडू वरती येतील, वेगी करतील, तोपर्यंत सिंगल धाव मिळेल या बॉलच्या पाठीमागे. हे बॅटल खूप चांगलं रंगलं जाईल. एका बाजूला अनुभवी खेळाडू संतोष आहेत, तर दुसऱ्या बाजूला गोलंदाज मात्र उदयमुख खेळाडू आहेत. प्रयत्न चांगले करतायत, अनुभव त्यांच्या गाठीशी कमी असला तरी त्यांची बॉलिंग करण्याचा अँगल आहे तो खूप चांगला आहे. अगदी त्यांचा रनरअप पहा,
हो या बॉलला उडवलंय काव कॉर्नर रिजन सीमारेषेच्या बाहेर मिळतील सहा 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 धावा। येतो एक नेत्रदीपक षटकार संतोषच्या बॅट मधून। या स्पर्धेमध्ये चौकार देखील संतोषनेच खेचला, षटकार देखील त्याच्याच नावावरती आहे। ओहो इथे मात्र खराब प्रदर्शन पाहायला मिळतंय। डावी एसटी सोडून जाणार हा बॉल आहे, वाईड बॉलचा इशारा येतोय। एक अतिरिक्त धाव धावपलकावरती जोडूया, संघाची धावसंख्या एकत्रित जाऊन पोहोचले 19 या आकड्यावरती। 1.3 चेंडूंचा खेळ समाप्त। ट्रॅकर बॉल आहे, बॅट्स आणि बॉलचा जास्त संपर्क झाला नाही। ओहो हा बॉल खूप चांगला आहे, अतिरिक्त उसळी दिली या बॉलला, टप्पा पडला, बॉल वेगाने ट्रॅव्हल झाला, बॅट्स आणि बॉलचा संपर्क होऊ शकला नाही। आता मात्र पावसाची रिमझिम पाहायला मिळते, पावसाळी रबर बॉल म्हटलं हीच खरी मजा असते, पावसाच्या सरी आणि त्याच्यामध्ये खेळण्याची एक वेगळीच मजा असते। ओहो इथे मात्र पहा बॅटची कडा लागली की काय, हो इथे मात्र पहा पहिला ब्रेक थ्रो, पहिला दणका, पहिला हात रा टीम गावडोशी के यू सी सी संघाला। संतोष माघार येतात, शेवटच्या बॉल वरती खूप चांगला बॉल ट्रॅव्हल केला, बॅटची कडा लागली, विकेट किपर न टिपला झेल आणि संपला संतोष यांचा खेळ। आपले इरादे स्पष्ट केलेत ओमने, वयोगट 15 आहे, खूप चांगली त्यांनी गोलंदाजी केली, शेवटच्या बॉल वरती एक मोठा मोहरा त्यांनी टिपला गावडोशी के यू सी सी संघाचा। दोन षटकांचा खेळ समाप्त झाला, दोन षटकाखेरीज धावपलकावरती धावा आहेत 20 धावा। 10.00 च्या सरासरीने गावडोशी के यू सी सी संघ खेळताना मिळतोय प्रथम बॅटिंग करत असताना। या सरासरीने खेळले तर 30 पर्यंत ते मजल मारू शकतात, परंतु या मैदानावरती 30 धावा दुसऱ्या इनिंग मध्ये बनवताना खूप सोप्या होऊ शकतात। न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये क्रमांक 3 वरती राहुल यांना प्राचारण केले आणि गोलंदाजीच्या रनवेवरती क्रमांक 3 चं षटक घेऊन आदित्य आलेले आहेत। पहिलाच बॉल इथे मात्र पंचांनी बीमर घोषित केलाय, 9+1 अशा दोन धावा धावपलकावरती जोडूया। पहिलाच बॉल बीमर आलाय, अगदी पंचांनी देखील एक सूचना दिली असणार त्यांना की यानंतरचा बॉल जर बीमर आला तर गोलंदाजी रद्द होऊ शकते, यासाठी इथून पुढे आदित्यांना एक चांगली गोलंदाजी करावी लागेल, अचूक टप्पा ठेवावा लागेल। स्ट्राइक रोटेट झाले, राहुल यांच्या खांद्यावरती स्ट्राइक आलेले आहे, इनॅट क्रमांक 3 वरती त्यांना प्राचारण केलंय, संघाचे कॅप्टन आहेत। ओहो इथे मात्र पहा अगदी थोडासा बॉल धीम्या गतीने ट्रॅव्हल झाला, चांगला बॉल ट्रॅव्हल केला, फलंदाजाला असं वाटलं होतं की फुल टॉस बॉल आपल्या बॅटवरती येईल, परंतु नाही असं घडलं नाही, चेंडू पायावरती आदळला, सिंगल धाव मिळते या बॉलच्या पाठमागे। 23 धावा धावपलकावरती आहेत, आघाडीला आलेले फलंदाज संतोष ट्रायकेंडला। हो टप्पा पडला, चेंडू अंगावरती आदळलाय, आणखीन एक धाव, लेग बायच्या स्वरूपानं धावपलकावरती जोडली जाईल। चांगली गोलंदाजी करतायत आदित्य देखील, पहिल्या षटकामध्ये तब्बल 9 धावा आल्या होत्या, निलेश यांनी खर्च केल्या होत्या, दुसऱ्या षटकामध्ये ओम आले, ओमने धावा खर्च केल्या 11 धावा आणि आदित्यने आतापर्यंत 4 धावा खर्च केलेत। तो हा बॉल देखील पहा, पंच आमच्याकडे वळले जातील का, हो वळालेले आहेत, वाईट प्लस 1 अशा दोन धावा धावपलकावरती जोडूया। आदित्य थोडीशी महागडी गोलंदाजी करतायत, अतिरिक्त धावा जास्त प्रमाणात खर्च करताना पाहायला मिळत आहेत। क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी जात आहेत, नक्कीच त्याला सल्ला देत आहेत, एक उदयमुख खेळाडू आहेत, यंगस्टर खेळाडू आहेत। हा बॉल खूप चांगला आहे, टप्पा खूप चांगला होता, वेग देखील तितकाच चांगला होता, वेगाच्या जोरावरती हा बॉल मात्र ट्रॅव्हल झालाय विकेट किपर यांच्या हातामध्ये।
यानंतर जी मॅच खेळवली जाईल देवळी विरुद्ध रेणूशी. चला दोन्ही टीमचे कॅप्टन आपण या. एक इनिंग झाल्यानंतर आपण मधल्या ब्रेक मध्ये आपण हा टॉस करणार आहोत. दोन्ही फलंदाज एकाच साइडला, एकाला माघारी परतावं लागेल. तो वाईड बॉलचा इशारा आहे, एक धाव धावपळकावरती नक्की जोडली जाईल, परंतु एका फलंदाजाला माघारी यावं लागेल. क्रमांक दोन चा धक्का टीम गावडोशी टीमला. सत्तावीस धावा धावपळकावरती दोन गड्याच्या मोबदल्यामध्ये 2.3 चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये क्रमांक 4 वरती दाखल झालेले आहेत संदीप पवार. हा बॉल देखील पाहावा लागेल पंचांकडे. यस, पंचांचा वाईड बॉलचा इशारा येतोय. इकॉनॉमी बॉलिंग त्यांनी खूप चांगली केलेली आहे, परंतु वारंवार चुका त्यांच्या माध्यमातून घडल्या जात आहेत. वाईड बॉल जास्त प्रमाणात ते हाताळताना पाहायला मिळत आहेत. हाईट चांगली आहे, उंची चांगली आहे त्यांच्याकडे. हो, स्विंग अँड मिस, एक चांगला फटका खेळण्याचा प्रयत्न, टप्पा पडला, बॉल थोडासा आतमध्ये टर्न झाला, त्यानंतर विकेट कीपर यांच्या हातामध्ये विसावला जातोय. डॉट बॉलची सांगता पाहायला मिळते. फुलटॉसचा बॉल, चेंडू हवेमध्ये आहे, स्वतः गोलंदाज चेंडू खाली येत आहे, झेल पकडला जाईल, या बॉल वरती मिळते देखील विकेट. राहुलच्या खेळीचा अंत, राहुल बॅक टू द पेव्हिलियन. फुलटॉसचा बॉल होता, अगदी दिशा खराब होती, चेंडू बराच वेळ हवेमध्ये राहिला, स्वतः गोलंदाजांना आपल्याला सावरलं. एक चांगला देखना नेत्रदीपक झेल त्यांनी टिपला आणि फलंदाजाला परतीचा इशारा दिलाय. धक्का क्रमांक 3 गावडोशी टीमला. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये अश्विन दाखल झालेले आहेत. हे देखील नामांकित खेळाडू आहेत, मधल्या इनिंग मध्ये येतात. माफ करा, अमोल आलेले आहेत. हे देखील नामांकित खेळाडू आहेत, मधल्या मळीमध्ये येतात. मारजोड तोडजोड त्यांना खूप पसंद आहे. शेवटचा एक बॉल बाकी आहे, 28 धावा आहेत. शेवटच्या बॉल वरती किती धावा ते बनवणार, धावपळकावाला कितीच टार्गेट देणार समोरच्या टीमला, हे देखील पाहणं गरजेचं आहे. हो पहा, अगदी बॅकफुटला जात असताना या बॉलला कव्हर ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, परंतु बॅटचा आणि बॉलचा संपर्क झाला नाही. शर्यत लागली होती विकेट कीपर आणि फलंदाजामध्ये. इथे विकेट कीपर जिंकला जातोय, आणखीन एका विकेटचं पतन होतोय. 3 षटकांचा खेळ समाप्त झाला, 3 षटकाखेरीज धावपळकावरती धावा आहेत 28 धावा. आता येणारे बॉल आहेत 18 आणि धावा बनवायचे आहेत 29 टीम बिरवाडी टीमला विजयासाठी. अगदी संपूर्ण बॅटिंग लाईनची व्यूहरचना पाहिली तर संतोष सकपाळ आणि संतोष सकपाळ हे दोन फलंदाज आले होते. अगदी पार्टनरशिप चांगली झाली होती पहिल्या षटकामध्ये, परंतु त्यानंतरच्या 2 षटकामध्ये कमी धावा आल्या आणि म्हणूनच 28 धावा धावपळकावरती लगवलेले आहेत. चला दोन्ही टीमचे कॅप्टन आपण या टॉससाठी. देवळी विरुद्ध रेणूशी असा आपण हा टॉस करणार आहोत. वेळ जास्त घेऊ नका, मधल्या इनिंगमध्ये आपण हा टॉस करणार आहोत. आम्ही या अगोदरच अनाउन्समेंट केली होती. चला दोन्ही टीमच्या कॅप्टनला शेवटचा कॉल असेल. देवळी विरुद्ध रेणूशी असा आपण हा टॉस करणार आहोत. या स्पर्धेमधील क्रमांक 2 मॅच आपल्या समोर खेळवली जाणार आहे आणि त्या मॅचचा टॉस आपण इथून पुढे करणार आहोत. कोणतीच धावांचं टार्गेट आहे.
देवळी संघाचे कॅप्टन आपण या, प्लीज वेळ जास्त घेऊ नका। रेणुशी संघाचे कॅप्टन आमच्यापर्यंत पोहोचलेत। चला वेळ जास्त घेऊ नका प्लीज। चला टॉस साठी या, वेळ जास्त घेऊ नका। देवळी संघाचे कॅप्टन प्लीज आपण या। एकोणतीस धावांचं टार्गेट आहे। पूर्वार्ध खेळ समाप्त झालाय, उत्तरार्ध खेळाला होती सुरुवात। गावडोशी KUCC टीमने प्रथमतः बॅटिंग करत असताना बिरवाडी संघासमोर 29 धावांचं माफक असं आव्हान, या माफक अशा आव्हानाचा पाठलाग करण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये बिरवाडी टीमच्या माध्यमातून दोन आक्रमक फलंदाज मार्गस्थ होताना पाहायला मिळत आहेत। अविनाश आणि ऋषिकेश एक नामक जोडी मैदानाच्या आतमध्ये, आणि या जोडीला थांबवण्यासाठी गावडोशी KUCC संघाच्या दरम्यान पहिले षटक घेऊन आलाय गोलंदाजीच्या रनवेवरती संतोष। तेज तर्रार गोलंदाज आहे, वेग चांगला आहे त्यांच्याकडे। आपण टॉस करणार आहोत, एक बिग फाइट मैदानाच्या आतमध्ये रंगताना पाहायला मिळेल, आणि त्या मॅचचा टॉस इथून पुढे देवळी विरुद्ध रेणुशी असा टॉस या स्पर्धेचे सर्वेसर्वा रघुबाई भोसले यांच्या शुभेच्छेने कॉइन स्पिन केला जातोय। पहिलाच बॉल हा ट्रॅकर बॉल अगदी फलंदाजाच्या कानाच्या बाजूने हा बॉल निघून चाललाय, आणि पंचांचा इशारा आलेला आहे हा बॉल नो बॉल आहे। लाईन दिलेली आहे त्या लाईनच्या बाहेर गोलंदाजाचा पाय, त्यामुळेच हा बॉल मात्र नो बॉल घोषित केला आहे। नो प्लस वन अशा दोन धावा धावपळकावरती जोडूया। टॉस आपण पाहिला देवळी विरुद्ध रेणुशी, टॉस जिंकलेला आहे देवळी संघाने। टॉस जिंकल्यानंतर प्रथमतः फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतलाय, बॅटिंग साठी आमंत्रित केले टीम रेणुशीला। हा ट्रॅकर बॉल आहे, हा बॉल खूप चांगला होता, वेग चांगला होता, हा ट्रॅकर बॉल ठेवला होता, बॅट्स आणि बॉलचा संपर्क नाही, चेंडू विकेट किपर यांच्या हातामध्ये विसवलाय। डॉट बॉलची सांगता पाहायला मिळते, फ्रीडचा बॉल होता परंतु फ्रीडच्या बॉलवरती साजेस उत्तर नाही। हो आणखीन एक वन्स मोर पाहायला मिळतोय, त्याच प्रकारचा बॉल परंतु यावेळी बॅटची कडा विकेट किपरच्या हातात, बॉल आणि पहिला धक्का पहिली विकेट टीम बिरवाडी संघाची बॅक टू द पेव्हिलियन। अशाच प्रकारची गोलंदाजी अपेक्षित आहे गावडोशी KUCC संघाला। 28 धावा धावपळकावरती लगावत असताना 29 धावांचं लक्ष, 29 धावांचा पाठलाग करत असताना पहिली विकेट मिळवले संतोषने, बिरवाडी संघाला एक मोठा धक्का। ऋषिकेश माघारी परतलेले आहेत, मोठे फटके खेळू शकले नाहीत, ते गोल्डन डकचे ते शिकार ठरले, शून्याचा चष्मा घालून ते माघारी परतले। न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये निलेश मोरे दाखल झालेले आहेत, नॉन स्ट्राईकला अविनाश मोरे आहेत, आणि गोलंदाजीच्या रनवेवरती संतोष सकपाळ।
हा बॉल खूप चांगला होता, अगदी बॅकफुटला गेले, उंच उडी मारली आणि या बॉलला हलक्या हाताने ढकलून दिलं. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जाईल का? हो, केला गेलाय. एका धावेचं रूपांतर दुसऱ्या धावेमध्ये केलं आणि दोन धावा यशस्वीरित्या पूर्ण केल्या. चांगली रनिंग बिटवीन द विकेट मैदानाच्या आतमध्ये दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून पाहायला मिळते. दोन्ही बाजूने संघर्ष केला जातोय, संघर्ष करावा लागणार आहे. इथे डू और डायची मॅच आहे. जो जिंकेल तो मात्र पुढच्या फेरीमध्ये प्रवेश करेल, जो पराभव पत्करेल तो मात्र या स्पर्धेतून बाहेर जाईल. म्हणून डू और डायची मॅच आहे. ओहो, या बॉलला उसळी पहा, वेग पहा, टप्पा पहा. गोशांकी क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल झालाय. सिंगल धाव मिळेल या बॉलच्या पाठीमागे. संतोषकडे वेग चांगला आहे. अगदी टप्पा पडल्यानंतर बॉल खूप वेगाने निघून चाललाय. अगदी फलंदाजाला बीट करून, विकेट किपरला बीट करून चेंडू पाठीमागच्या दिशेला पाहायला मिळतोय. वेगवान गोलंदाज, तेज तर्रार गोलंदाज म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. पुन्हा एकदा ते गोलंदाजीच्या रनवेवरती सज्ज झालेत. यावेळेला पहा, टप्पा पडल्यानंतर बॉल खालीच राहिला, बॅट वरतून निघून चालले, बॉल खालून निघून चाललाय. डॉट बॉलची सांगता पाहायला मिळते. एक षटकाचा खेळ अगोदर, अजूनही एक बॉल शिल्लक आहे. पाच चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. धावफलकावरती धावा आहेत, पाच धावा. गावडूच्या टीमने प्रथमदा बॅटिंग करत असताना पहिल्या षटकामध्ये 9 धावा जमावल्या होत्या. त्याला प्रत्युत्तर देत असताना अवघ्या 5 धावा बिरवाडी टीमने बनवलेले आहेत. आता इथून पुढे समीकरण थोडस बदललंय, थोडस अवघड होताना पाहायला मिळतंय बिरवाडी टीमसाठी. 12 बॉलच्या पाठीमागे 24 धावांची गरज आहे. गोलंदाजाचं कौतुक करावं लागेल. एकदा जर गोलंदाजी आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. पहिल्या षटकामध्ये अवघ्या 5 धावा खर्च त्यांनी केलेले आहेत. त्याच्यामध्ये एक महत्वपूर्ण विकेट ऋषिकेशला माघारी पाठवलंय. चांगली गोलंदाजी. न्यू गोलंदाज गोलंदाजीच्या रनवेवरती क्रमांक 2 षटक घेऊन आलेत राहुल सकपाळ. समोरच्या बाजूने अविनाश मोरे आहेत, डावखुरे फलंदाज आहेत. या खेळाडूवरती बिरवाडी संघाचं खूप काही निर्भय आहे, भरोसा आहे या खेळाडूवरती. जबाबदारी देखील तितकीच आहे. ऋषिकेश माघारी परत येत नंतर डावाला सावरायचं आहे, डावाला आवरायचं आहे आणि माझ्या संघाला विजयापर्यंत घेऊन जायचं आहे. आज प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये त्यांना करावा लागणार आहे. विकेट देखील टिकवायचे आहे आणि धावा देखील जमवायचे आहेत. त्यानंतर एक संयमी आणि शांत खेळी त्यांना करावी लागेल. पहिलाच बॉल ती बॉडी पासून लांब ठेवला, ऑफ स्टंपच्या बाहेरचा बॉल आहे. पहिल्याच सर आमच्याकडे वळले जात आहेत, वाईड बॉलचा इशारा येतोय. एक अतिरिक्त धावधाव फलकावरती, 6 धावा धावफलकावरती आहेत एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. आता समीकरण बदललंय, येणारे बॉल 12 आणि धावा बनवायचे आहेत 23. या बॉलला पाठवलाय क्षेत्ररक्षक आहेत, परंतु क्षेत्ररक्षकाला भेदून बॉल चाललाय सीमारेषी लगत. तिथे 2 क्षेत्ररक्षक चेंडूचा पाठमोरा करतील, परंतु चेंडू चाललाय सीमारेषेच्या बाहेर, मिळतील 4 धावा. एक चांगला स्ट्रोक पाहायला मिळाला. अलाउंड दी कार्पेटच्या साह्याने चेंडू मात्र डीप पॉइंट रिझर्व मध्ये आपल्याला पाहायला मिळाला. 2 क्षेत्ररक्षकांना चेंडू भेदून मात्र सीमारेषेच्या बाहेर पाहायला मिळतोय. या चौकाराने मात्र आशा पल्लवित झाले. नवसंजीवनी देणारा हा चौकार होता. कुठेतरी पहिल्या षटकामध्ये धावा कमी आल्या होत्या, परंतु दुसऱ्या षटकामध्ये धावांचा वेग वाढताना पाहायला मिळतोय. या अगोदरचा बॉल खराब आला, तर नंतरच्या बॉलवरती मात्र चौकार आलाय. वेग चांगला होता. इफ यू मिस आय डिपेंडली हिट, जो हुकला तो संपला. फलंदाज त्रिपळाचित, फलंदाज बॅक टू द पेव्हिलियन, जशास तसं उत्तर. वेगावरती स्वार झाले, त्यानंतर मात्र टप्पा अचूक ठेवला, यष्ट्यांचा वेध घेतला आणि फलंदाजाला त्रिपळाचित केलंय. या अगोदरच्या बॉलवरती अविनाश मोरेने चौकार खेचला होता, थोड्याशा अशा पल्लवित केल्या होत्या बिरवाडी संघाच्या, परंतु राहुलने देखील त्यानंतरच्या बॉलवरती विकेट मिळवली आणि गावडोशी KUC संघाच्या देखील अशा पल्लवित केलेत. या अगोदरच्या बॉलवरती बिरवाडी संघ खुश होता, परंतु त्यानंतरच्या बॉलवरती गावडोशी KUC संघाशी खुश पाहायला मिळेल. क्रिकेटचा खेळ आहे,
अनिश्चिततेचा खेळ आहे, अशा गोष्टी तुम्हाला घडताना पाहायला मिळतात, वारंवार पाहायला मिळतात। हा बॉल देखील पहा खूप चांगला आहे, टप्पा अचूक होता, लाइन लेंथ सर्व काही गोष्टी जुळून आल्या, अचूक टप्प्यावरती भेदक मारा पाहायला मिळाला आहे। सुरज आलेले आहेत न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये, क्रमांक 4 वरती आघाडीला आलेली जोडी मात्र माघारी परतली, आता मिडल ऑर्डर मैदानाच्या आतमध्ये बिरवाडी टीमची। हा बॉल देखील पहा त्याच पद्धतीचा आणखीन एक मंचमोर पाहायला मिळतोय, आणखीन एक डॉट बॉल येतोय, लागोपाठचे दोन बॉल डॉट आलेले आहेत। बॉल त्याच पद्धतीचा आहे, लागोपाठचा तिसरा बॉल डॉट येतोय, वाह भाई वाह, काय गोलंदाजी केली जाते, एक चौकार खर्च केल्यानंतर गोलंदाजाने आपली कमाल आणि धमाल दाखवायला सुरुवात केली, विकेट मिळवली, त्यानंतर लागोपाठचे तीन बॉल देखील त्यांनी डॉट टाकलेत। या बॉलला पुढे सरसावत असताना एक चांगला स्ट्रोक खेळला, क्षेत्ररक्षक आहेत, एक टप्पा बॉलला चेज करण्याचा प्रयत्न, मिस फिल्डिंग थोडीशी पाहायला मिळते, एकेरी धावेच एकच धाव धावफलकावरती घेतली जाईल, थोडासा संयम दाखवला फलंदाजाने, विश्वास त्यांच्यावरती ठेवलेला आहे। दोन षटकांचा खेळ समाप्त झाला, दोन षटक अखेरीस 11 धावा धावफलकावरती आहेत, आता समीकरण येऊन ठेपलंय, येणारे बॉल 6 आणि 10 बनवायचे आहेत 18, 6-18 असं समीकरण आहे। असं वाटलं होतं बिरवाडी संघ ह्या 29 धावांचा पाठलाग सहजरित्या करू शकतं, परंतु गोलंदाजांनी केलेला भेदक मारा गावडोशी केयुसी संघासाठी लाभदायक ठरलाय, चांगली गोलंदाजी त्यांनी केली। पहिल्या षटकामध्ये अवघ्या संतोषने 5 धावा खर्च केले, एक विकेट मिळवली, त्यानंतर राहुलने देखील एक चांगली गोलंदाजी करत असताना अवघ्या 6 धावा त्यांनी खर्च केल्या, एक चौकार त्यांच्यावरती खर्च झाला, त्यानंतर त्यांनी कमबॅक केलं। गोलंदाजीच्या रनवेवरती क्रमांक 3 षटक घेऊन आलेत संदीप पवार, पहिलाच बॉल खराब बॉल आहे, वाईड बॉलचा इशारा येतोय, परंतु पहा दोन्ही फलंदाज एकाच एंडला, एकाला माघारी परतावं लागेल, विकेटचं सक्रिफाईस, विकेट गिरता वा पाहायला मिळते, क्रिकेटमधील आत्महत्या आपल्याला पाहायला मिळते, स्ट्राईक हवी होती। निलेशला स्ट्राईक हवी होती, स्ट्राईक त्यांना मिळालेली आहे, परंतु सूरजला मात्र माघारी परतावं लागतंय। विलास न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये हा ट्रॅकर बॉल आहे, चेंडूला पाठीमागच्या दिशेला खेळून काढलाय, गोशंकित क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल झालाय, इक्के दुक्के से कोई नाही कुछ नाही होगा, तर इथून पुढे टीम बिरवाडी संघाला करावं लागेल आक्रमण, आक्रमक रूप धारण करावं लागेल, चौकार षटकार खेचावे लागतील, त्याच वेळा मॅच बनू शकते, मॅच बनवायची असेल तर एखादा षटकार येणं गरजेचं आहे। इथे मात्र पहा पुन्हा एकदा वारंवार चुक्याच होताना पाहायला मिळतात गोलंदाजाकडून, तरी अवघड आव्हान आहे ते सोपं करत असताना गोलंदाज मात्र बिरवाडी टीमला बोनस देताना पाहायला मिळतात। ट्रॅकर बॉल आहे, उसळी चांगली होती, बॅट्स आणि बॉलचा संपर्क नाही होऊ शकला, अशा प्रकारची गोलंदाजी करावी लागेल। हा ट्रॅकर बॉल ठेवता तर रबर बॉलला उसळी जास्त प्रमाणात मिळते, तेच वारंवार प्रत्येक गोलंदाज आपल्याला रबर बॉल क्रिकेटच्या हंगामामध्ये करताना पाहायला मिळतात, हा ट्रॅकर बॉल वारंवार ते टाकताना पाहायला मिळतात। यावेळेला पहा वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न, डाबी एसटी सुटून जाणारा बॉल, आणखीन एक खराब बॉल येतोय अतिरिक्त धावधाव पलकावरती, आता समीकरण बदललंय, येणारे बॉल आहेत 5 बॉल आणि 15 धावांची गरज आहे। माफ करा 4 बॉल शिल्लक आहेत, आणखीन एक खराब बॉल, वाईड बॉलचा इशारा येतोय, आहे वारंवार चुका होताना पाहायला मिळतात, ह्या चुका तुम्हाला पराभवापर्यंत घेऊन जाऊ शकतात। आता सल्ला देण्यासाठी स्वतः कॅप्टन आलेत, विचार विनिमय झालेत, गोलंदाजाला काहीतरी सल्ला दिलाय, इथून पुढे गोलंदाज कशा पद्धतीने गोलंदाजी करणार।
ब्रेकर बॉल आहे, चांगला बॉल आहे, ही लाईन खूप चांगली आहे, सल्ला दिला, त्यानंतर त्या टप्प्यावरती त्यांनी भेदक मारा ठेवला, एक चांगला बॉल या ठिकाणी त्यांनी हातळलाय. 3 बॉल 14 धावांची गरज, इथून पुढे एखादा मोठा षटकार बिरवाडी टीम साठी अपेक्षित आहे, मॅच बनू शकेल. ओहो हा बॉल खरा बॉल येतोय, वाईड बॉलचा इशारा येतोय, समीकरण थोडस अवघड होताना पाहायला मिळतंय. अशा प्रकारची गोलंदाजी कराल तर नक्कीच तुम्हाला महागड ठरू शकत. ओहो तांडी गोल, लाजवाब गोलंदाजी. अपेक्षित होत गावडूशी केयुसीसी टीमला, ते मात्र पाहायला मिळालं. विकेटचं पतन होत असताना बिरवाडी संघ बॅकफुटला जाताना पाहायला मिळतोय. दोन बॉलच्या पाठीमागे 13 धावांची गरज अजूनही आहे मैदानाच्या आतमध्ये विजयासाठी बिरवाडी संघाला. एखादा चमत्कारच मात्र इथे काहीतरी वेगळं घडवू शकतं. न्यू बॅटर आदित्य आलेले आहेत, 2 बॉलच्या पाठीमागे 13 धावा बनवायचे आहेत. एखादा षटकार येतो या बॉल वरती तर नक्कीच थोड्याशा आशा पल्लवित होऊ शकतात. हो इथे मात्र हा ट्रॅकर बॉल अगदी चेंडू घोषांकित क्षेत्रामध्ये चाललाय. आता औपचारिकता बाकी आहे या मॅच मध्ये. येणारे बॉल एक आहे आणि धावा बनवायचे आहेत 12. 29 धावांचं लक्ष आणि 29 धावांचा पाठलाग करत असताना एका पाठोपाठ विकेट निघून चालले, डॉट बॉल आले आणि त्यामुळे जिथे पराभव पत्करावा लागतोय बिरवाडी टीमला. या स्पर्धेच्या दरम्यान पहिला विजय मिळवला आहे गावडोशी केयुसीसी टीमने. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन. हॅडलक बॅडलक टीम बिरवाडी संघ, आपण या स्पर्धेमध्ये सहभागी झालात, आपला खेळ आमच्यापर्यंत पोहोचवलात, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार.